दरवर्षी गणेशोत्सव आला की एक वाद निर्माण होत असतो। यंदाही डीजे विरुद्ध ढोलताशा असा एक वाद आहे। काहींचं म्हणणं आहे की डीजे हा नको, कर्णकर्कश आवाज त्याच्यामध्ये असतो। एक पुण्याचे खासदार म्हणून तुमची काय भूमिका आहे? हा वाद कशा पद्धतीने सोडवला पाहिजे? मला वाटतं की मी गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता पण आहे आणि लोकप्रतिनिधी पण आहे। त्यामुळे मी हा विचार नक्की करतो की मी स्वतः उत्सव साजरा करताना त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग कसा वाढता येईल। हा लोकांचा उत्सव, कार्यकर्त्यांचा तर उत्सव आहेच आहे, पण हा लोकांचा उत्सव आहे। त्यामुळे लोकसहभाग वाढला पाहिजे। लोक या उत्सवामध्ये सर्वाधिक जास्त संख्येनं कसे येतील याचा विचार करतो। आज 130 वर्षापेक्षा मोठी परंपरा आमच्या पुण्याच्या गणेश उत्सवाला आहे। त्यामुळे एक नक्की आहे की काही झालं तरी आपण नियम पाळून गणेश उत्सव साजरा केला पाहिजे, या मताचा मी कार्यकर्ता आहे। मी गेल्या अनेक वर्षापासून सांगतोय गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता वर्षभर काम करत असतो। कोविडच्या काळामधलं तर काम गणेश उत्सव मंडळ कार्यकर्त्याचं कोणी विसरू शकत नाही। पण दुसरी बाजू आमची अशी आहे की शेवटी हा लोकांचा उत्सव आहे, त्यामुळे लोकभावनाही लक्षात घेतली पाहिजे। लोकांना या उत्सवात सहभागी करून घेता आलं पाहिजे, लोकांना त्रास नाही झाला पाहिजे। त्यामुळे पुणेकरांना अपेक्षित अशा पद्धतीचाच हा उत्सव झाला पाहिजे। जे सध्या डीजे, प्लाझ्मा, प्रेशर फीड या संदर्भात जे प्रेशर मीड या विषयात जे काही सगळ्या चर्चा चालू आहेत, मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता म्हणून आणि लोकप्रतिनिधी माझी एक भूमिका नक्की आहे की हा उत्सव लोकांचा आहे। आपल्याला लोकांना सोबत घेऊन हा उत्सव साजरा केला पाहिजे। त्यामुळे कर्कश आवाज, नागरिकांना होणारा त्रास असा उत्सव नको। त्यामुळे जे काही प्लाझ्मा असेल, प्रेशर मीड असेल, हे तर निश्चित उत्सवात नको आहेत। त्यामुळं न्यायालयाने सुद्धा जे काही नियम घालून दिलेत, जे काही आदेश आहेत, मला असं वाटतं त्या नियमामध्ये राहून आम्ही आमचा उत्सव साजरा केला पाहिजे। आम्ही 12 महिने काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत। त्यामुळे केवळ उत्सवाच्या वेळेला लोकांना त्रास होईल अशी भूमिका नको, लोकभावना लक्षात घेतली पाहिजे। आणि म्हणून मला असं वाटतं की कर्कश आवाजाचा अतिरेक हा निश्चित नको आहे। नागरिकांना हवा असलेलाच उत्सव आमचा झाला पाहिजे। त्यामुळे कार्यकर्ता म्हणून आणि एक पुणेकर म्हणून माझं निश्चित हे मत आहे की शेवटी ढोल ताशात आपलं पारंपरिक वाद्य आहे। त्यामुळे ढोल ताशांच्या बाबतीत सुद्धा पोलिसांनी फार कडक भूमिका घेऊ नये। एवढीच पथकं लावा आणि एवढंच करा आणि एवढेच ढोल लावा आणि एवढे, शेवटी मग तुम्हाला काहीतरी या उत्सवाला, शेवटी आमचे हे हिंदू सण आहेत, उत्सव आहेत, याला जर आम्हाला चांगल्या पद्धतीनं पार पाडायचे असतील तर काही गोष्टी आम्हाला पारंपरिक वाद्याच्या बाबतीत तर मात्र कुठल्या अटी नको आहे। शेवटी त्याला निर्बंध नको आहेत। पण निश्चितपणे डीजेच्या माध्यमातून एक जी मर्यादा कोर्टाने घालून दिली आहे, जी कायद्याने घालून दिली आहे, त्याच्यामध्ये राहून मला असं वाटतं उत्सव साजरा केला पाहिजे। डीजे बंदी नको, मर्यादेमध्ये साऊंड वाजले पाहिजे अशी तुमची भूमिका आहे? ते प्लाझ्मा आणि ते बाकीचं जे काही आपण म्हणतो प्रेशर मीड वगैरे, हे तर नाहीच झालं पाहिजे। आणि त्या लेझर लाईट्स त्या सुद्धा नाही पाहिजेत। आवाजाची मर्यादा राखून उत्सव साजरा केला पाहिजे। मग ते ढोल ताशे असू किंवा स्पीकर्स असू, मला डीजे हा शब्द माहीत नाही त्यात काय तो, पण मला असं वाटतं की आवाजाची मर्यादा, लोकांना त्रास होणार नाही आणि पुणेकर उत्सवात आनंदाने सहभागी होतील अशा पद्धतीने आम्ही उत्सव साजरा केला पाहिजे। डीजे जे वाजवले जातात ते फक्त गणपतीमध्ये नाही तर मला असं वाटतं जर गणेश उत्सवामध्ये सण झाला तिथेही मोठ्या प्रमाणात तोडवा, खूप चांगला मुद्दा तुम्ही उपस्थित केलाय। मला असं वाटतं की वर्षभर आम्ही अनेक उत्सव, अनेक सण, अनेक पुण्यतिथी, जयंती साजरी करतो। गणेश उत्सवामध्ये जर आम्ही आज हे पाळलं तर वर्षभर होणाऱ्या कार्यक्रमांना एक नक्की मला असं वाटतं दिशा मिळेल। पण हा मुद्दा नेहमी गणेशोत्सव सुरू झाला कीच येतो, इतर वेळी डीजे मोठमोठ्या प्रमाणात वाजत येतो। नाही, मला असं वाटतं की कुठलाच विषय, मी कुठल्याच सगळ्याच म्हणतोय, लोकांना त्रास होईल असं नाही झालं पाहिजे। आपण उत्सव साजरा केला पाहिजे, आपण वेगवेगळे सण साजरे केले पाहिजेत, पण लोकांना शेवटी पुणेकरांना अपेक्षित आहे अशा पद्धतीने साजरा केला पाहिजे, तो नियमात राहून साजरा केला पाहिजे, ही मला असं वाटतं माझी भावना आहे। पाळून म्हणताय, पण तुमचे शहराध्यक्ष, महापौर, तुमचे अनेक नगरसेवक, खासदार डीजेसाठी आग्रही आहेत, त्यांना नाही काय झालं, काही आमच्या लोकप्रतिनिधींची जी काही भूमिका होती त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण म्हणणं हे मांडलं गेलं नाही। उदाहरणार्थ आमचे नगरसेवक बाप्पू मानकरांनी असं म्हटलं होतं की उत्सवाला फार बंधनं नकोत, नाही तर आम्ही गणपती मंदिराच्या बाहेर काढणार नाही। पण त्यांनी पूर्ण वाक्य असं नाही, त्यांनी असं कधीच म्हटलं नाही की डीजेला परवानगी द्या नाही तर मी गणपती बाहेर काढणार, असं कधीच म्हटलं नाही। त्यामुळे त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले। लोकभावना खूप महत्त्वाची आहे। आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता आहे। त्यांनी काल तेही सांगितलं मानकरांनी, आमच्या बाप्पू मानकर, की निंबाळकर तांबेचे ते अध्यक्ष आहेत, पण निंबाळकर तांबेच्या मिरवणुकीत एकदाही स्पीकर वाजले नाहीत।
माझं मंडळ आहे, मी 30 वर्ष या मंडळाचा अध्यक्ष, मी काम करतो. 30 वर्षाच्या एकाही मिरवणूक माझ्याकडे स्पीकर वाजले नाहीत. आम्ही पाळतो, कारण मला माहिती आहे की शेवटी लोकभावना खूप महत्त्वाची असते. लोकांचा उत्सव आहे आणि सगळेच मंडळाचा कार्यकर्ता पण जाणतो. त्यामुळे मंडळाचे कार्यकर्ते हे समजूतदार आहेत. निर्बंध नाही म्हणले पाहिजे, पण नियमामध्ये राहून आम्ही उत्सव साजरा केला पाहिजे. डीजेच्या विरोधात काही संस्था आहेत त्या आंदोलनाच्या पवित्रा घेतलेल्या गुडलक चौकात रविवारी आंदोलन करतात. लोकांची भावना आहे, लोक ती व्यक्त करतात, त्यात चुकीचं काहीच नाही आहे. लोक भावना आहे, लोकांना त्यांची भावना, त्यांचं मत विचार करण्याची, व्यक्त करण्याची शेवटी अधिकार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हीच लोक भावना विचारात घेऊन मंडळाने, प्रत्येक कार्यकर्त्यांचा उत्सव हा लोकांचा सुद्धा उत्सव असं समजून मला असं वाटतं नियमामध्ये राहून, जे नियम दिले त्या नियमामध्ये राहून मला वाटतं उत्सव साजरा केला पाहिजे. नेपाळमध्ये जो महाप्रलय आलेला आहे त्याच्या संदर्भात